थँक्यू डीजे. हो आणि बॉलिंग मार्क वरती इथे मात्र दाखल होतोय. सायू इथे दाखल झाला. नॉन स्ट्राईक गेटला इथे पाहायला मिळेल. बॉलिंग मार्क वरती गोलंदाज सोहेल. केमिस्टर संघाकडून सोहेल पहिला षटक पॉवर प्लेचा इन्स्विन होता. फुटमार्कला टार्गेट करून फेकला गेलेला बॉल इन कटर. बॅटच्या एज किती पायावरती आदळत आहे. डॉट बॉल येतोय. डॉट बॉलने षटकाला सुरुवात करताना आणि त्यानंतर खेळला गेलेला प्रदीप शॉट, परंतु तेवढं जबरदस्त क्षेत्ररक्षण राज तोडणकर याचं केमिस्टर संघासोबत जोडला गेलाय, परंतु यावेळी अप्रतिम क्षेत्ररक्षणाचा नमुना त्याने पेश केलाय. आपल्या टप्प्या बाजूला कम्प्लिटली बॉलचा पाठलाग केला आणि त्यानंतर सीमारेषेच्या दरम्यान बॉलला आत ढकलण्यात यशस्वी ठरला. सलग दुसरा चेंडू इथे डॉट येतोय. ईशान स्ट्रायकिंग एंडला. फुल चेंडू घेऊन पुन्हा एकदा सोहेल. लेट हिम ऑन द विकेट. यावेळी गती कमी होती, परंतु टप्प्यामध्ये अचूकता पाहायला मिळाली. चॉप करायचा विचार केला गेला, पण प्रॉपरली मिडल झाला नाहीये. त्यामुळे सलग तिसरा चेंडू डॉट. लाजवाब सुरुवात पॉवर प्लेची.
पुन्हा एकदा गती कमी, परंतु यावी नजाकत भरा शॉट. डिक्लेअर झोन आहे, बॉल कॅरी होईल 2 धावांसाठी. 2 धावेने स्वतःच आणि संघाचं खातंही ते ओपन झालंय. पहिले 3 चेंडू डॉट पाहायला मिळाले आणि त्यानंतर आलेल्या 2 धावा. शानदार गोलंदाजी आपल्याला या संपूर्ण सुपर 8 मध्ये प्रत्येक संघाकडून आपण पाहिले. यानंतर स्ट्रेट खेळला गेलेला फटका फॉलो थ्रो मध्ये फील्ड करतोय. आणखीन एक डॉट बॉल इथे पेश केला गेलाय. षटक क्रमांक समाप्त होते ते पहिलं आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर प्रथम फलंदाजी करत असताना आरुषपूट तुळसुंदे संघाची धावा संख्या आहे फक्त आणि फक्त 2 धावा. यस, डेड बॉल. शेवटचा बॉल इथे पुन्हा फेकावा लागेल, कारण या स्पर्धेतला पहिला बॉल असेल जो इथे फुटला गेला. एवढा पॉवर बस हिटिंग करताना आपण ईशानला पाहिलं. सोमेश्वर प्रीमियर लीग 4थी रजनी आणि 4थ्या रजनीतला सुपर 8चा थरार इथे आपण पाहतोय. प्रत्येक संघ टॉपर बनण्याचा इथे प्रयत्न करताना इथे दिसलाय आणि 2 टॉपर ग्रुपमधील यावी इथे खेळताना आपण पाहतोय. एका बाजूला आरुषपूट तुळसुंदे संघ तर दुसऱ्या बाजूला केबी स्टार. दोन्ही संघाने पहिले सामने इथे दोन्ही जिंकलेले आहेत. केबी स्टार संघ पहिला सामना ऑल करला संघासोबत जिंकला. त्यानंतर केबी स्टार संघाने दुसरा सामना त्रिमुखी सारखा बलाढ्य संघाविरुद्ध जिंकलाय. तर आरुषपूट संघानेही ऑल करला संघाला बाहेरचा रस्ता दाखवला आणि पहिला सामना खेळत असताना त्रिमुखी कोळंबे संघावरती आरुषपूट संघ आपण हा विठरलेला पाहिला. त्यामुळे दोन्ही संघांच्या खात्यामध्ये 2-2 विजय आपल्याला पाहायला मिळेल. 2 सामने ते विजेता ठरलेले आपल्याला पाहायला मिळालेत. श्री विवेक विनायक फाटक क्रीडांगण, या क्रीडांगणाची जागा मालक आणि त्यांच्या माध्यमातून मिळालेलं आम्हाला सहकार्य आणि त्याचमुळे ही SPL या क्रीडांगणावरती आपण यशस्वीपणे संपन्न करू शकलो. गेली अनेक वर्ष आपण या क्रीडांगणावरती अंडरआर्म क्रिकेटचा थरार पाहत आलो आहे आणि या क्रीडांगणाचे मालक आहेत श्री विवेक विनायक फाटक सर आणि त्याचबरोबर सन्मान्य श्री विनायक भास्कर फाटक सर यांचे विशेष आभार. या SPLच्या दरम्यान बॉलिंग मार्गवरती सोहेलचा पुढचा चेंडू, गती कमी होती, खोदून काढण्याचा प्रयत्न, बिगित करण्याचा प्रयत्न इथे केला गेलाय. पंच इथे एकत्र येऊन डिसिजन देतील, परंतु इथे डॉट बॉल जरूर आलाय. परंतु नो जर बॉल इथे करार केला गेला तर 1 रन इथे मला जरूर एक्स्ट्रा मिळेल आणि त्याचबरोबर एक्स्ट्रा बॉल इथे फेकावा लागेल. मेन एम्पायरकडे आहे सर्वांची नजर आणि यस, षटक क्रमांक पहिलं इथे होतंय समाप्त. पॉवर प्लेचं पहिलं षटक इथे समाप्त झालंय. धावा संख्या आहे फक्त आणि फक्त 2 धावा. साहो ऑन दी सायो स्ट्रायकिंग एंडला इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे. बॉलिंग मार्गवरती राज येतोय. सायूची कमाल, सायूची धमाल या आधीच्या सामने आपण पाहिलंय. 1 साइडेड सामना जिंकून देण्याची कमाल करणारा फलंदाज आहे. अप्रतिम फलंदाजी पाहायला मिळाले. आक्रमण करताना तो पाहायला मिळालाय. पुन्हा एकदा तो सज्ज होईल. समोर आहे तो राज. राजचा पहिला बॉल इथे मात्र मिड विकेटला. नो कॉलिंग कोऑर्डिनेशन. एकमेकांकडे पाहत राहिले आणि बॉल मात्र गेला. दोघांनाही भेदून चिरून सीमारेषेच्या पलीकडे 4 धावांसाठी कणकणीत दमदार इथे पाहायला मिळाला. एक शानदार चौकार. सहज सोपा वाटणारा बॉल अडवणार कोण पडलेला प्रश्न. पाहत राहिले एकमेकांच्या कॉलची वाट आणि इथे मात्र बॉलनी लावली वाट, गेला बाहेर. 4 धावा संघाच्या खात्यामध्ये. धावसंख्या जम्प झाली, पोहोचली 6 अंकावरती. षटक क्रमांक सुरू आहे ते दुसरं. इथे कॉल देणं अपेक्षित होतं, आवश्यक होतं, परंतु एकमेकांनी कॉल दिला नाही आणि इथे मात्र एकमेकांची कॉलची वाट पाहत राहिले आणि बॉल अडवण्याचा प्रयत्न मात्र कोणीच केला नाही. बॉल फरार. धावा मिळाला 4. राज नेक्स्ट बॉल घेऊन. गती कमी होती, फटका लाजवाब आणि राज आहे. राजने या क्रीडांगणावरती राज केलंय. कधी फलंदाजी कधी गोलंदाजी, त्याही पेक्षा सरस फिल्डिंग इथे पाहायला मिळाली. जम्प केला, बॉलला रोखलं. एक उत्कृष्ट व्हॉलीबॉलपटू, काउंटर अटॅकर म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं आणि त्याचबरोबर काउंटर ब्लॉक ही त्याच्या माध्यमातून सरस पाहायला मिळाला. त्याच दर्जाची
इथे मात्र कमाल पाहायला मिळाली राज तोडणकर, शानदार फिल्डिंग आहे, 6 धावा रोखल्यात त्याने. राजचा पुढचा चेंडू आणि इथे मात्र शानदार पद्धतीने लेफ्ट केला गेला, लेग स्टिकच्या बाहेर आहे बॉल. चांगला बॅलन्स इथे राखला, बॉल सोडून देण्याचा इरादा त्याने केला. त्याने जाणलं होतं की राजचा हा बॉल ऑफ ब्रेक आहे, त्यामुळे बॉल इथे सोडून दिला गेला. वाईड +2, एकूण 3 धावा संघाच्या खात्यामध्ये. धावसंख्या पोहोचली 9 अंकावरती. षटक क्रमांक प्रगतीपथावरती आहे ते दुसरं. पहिल्या षटकामध्ये केवळ आपण 1 धाव पाहिली, 2 धावा पाहिल्या होत्या, परंतु दुसरं षटक इथे आतापर्यंत 7 धावा खर्च केल्या त्या राजने. सायो खेळण्यासाठी ते सज्ज. फील्डमध्ये विशेष कोणताही बदल इथे केला गेला नाहीये. आक्रमण करताना इथे जरूर पाहायला मिळणार आहे. यावेळी लेग स्टिकच्या बाहेर राहिलाय, हाई बॉल दिशा खराब पाहायला मिळाली. वारंवार लेग ब्रेक करण्याचा, लेग कटर करण्याचा केला जातोय प्रयत्न, परंतु इथे मात्र कॉन्क्रीटचं हे क्रीडांगण आहे, त्यामुळे बॉल स्किट होताना आपल्याला वारंवार पाहायला मिळालाय. आणि जे वळण अपेक्षित आहे ते इथे मिळत नाहीये, कारण जेवढी जास्त गती तेवढा कमी इथे टर्न होताना बॉल पाहायला मिळेल. धावसंख्या 10. षटक क्रमांक दुसरं. राजहंदी मार्क, नेक्स्ट बॉल फॉर साऊ. हे स्ट्रेट खेळ आहे, इथे मात्र यावी नाकाम ठरतो राज तोडणकर. प्रयत्न केले गेले, परंतु प्रयत्न पडले अपुरे आणि बॉल मात्र गेला सीमारेषेच्या पलीकडे. 6 धावांसाठी खणखणीत दमदार SPL, शानदार साहूचा षटकार. धावसंख्या 16 अंकावरती जाऊन पोहोचेल. या फटक्यामध्ये ताकद तर होतीच, परंतु परफेक्टली खेळला गेलेला फटका होता. एक्सपीडी शॉट, पॉवरफुल शॉट इथे पाहायला मिळालाय. राजने प्रयत्न केले, उजव्या बाजूला जम्पही केलं, बॉल रोखण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, परंतु गती एवढी जास्त होती या फटक्यामध्ये, ताकद एवढी जास्त वापरली गेली होती. राज ही अपुरा पडला आणि बॉल मात्र सीमारेषेच्या बाहेर गेलाय. राजचा पुढचा चेंडू साहूसाठी. साहू इथे तयार होतोय. यावी ऑफस्टिकच्या राहतोय बाहेर बॉल, परंतु जी वाईड लाईन आहे त्याच्या इनसाइडनी बॉल कट होतोय, त्यामुळे इथे मिळणार आहे तो टड बॉल. कमबॅक करायचं आहे आणि कमबॅक करण्यासाठी केला गेलेला एक यशस्वी प्रयत्न इथे पाहायला मिळालाय. पुढील चेंडू घेऊन यस, वाईड लाईन यॉर गोता खोदून काढला मिड विकेटच्या दिशेने. तिथे आहे सय्यान, बॉल फील्ड करतोय. षटक क्रमांक समाप्त होतोय ते यावी दुसरं आणि 2 षटकांच्या समाप्तीनंतर प्रथम फलंदाजी करत असताना धावसंख्या इथे आपल्याला पाहायला मिळते आरुष फूड संघाची 16 धावा. पहिलं षटक 2 धावांचं आणि त्यानंतर दुसरं षटक राजचं मात्र इथे जरूर थोडंसं महागडं म्हणावं लागेल, कारण 14 धावा त्याने खर्च केल्या 5 चेंडूमध्ये. कडे स्वेर मारा पाहायला मिळाला, गती जास्त होती परंतु अचूकता कमी पाहायला मिळाली ती राजच्या या गोलंदाजीमध्ये. आणि अंडरआर्म क्रिकेटमध्ये तुमच्याकडे गती असून चालत नाही, तर अचूक टप्पाही तेवढाच मेंटेन करणं गरजेचं असतं, राखणं गरजेचं होतं. व्हेरिएशन करत असताना गोलंदाजाकडून वारंवार या मैदानामध्ये चुका झालेल्या पाहायला मिळाल्यात, कारण व्हेरिएशनच्या माध्यमातून मात्र वारंवार जो टप्पा मेंटेन करणं अपेक्षित आहे ना, तो इथे केला गेला नाही आणि इथेच मात्र चुकला तो राज आणि त्याचा ॲडव्हान्टेज मात्र समोरच्या संघाला मिळाला. युसुफ ऑन दी मार्क, वैयक्तिक कोट्यातील पहिलं आणि संघाकडून 3रं षटक घेऊन आणि समोर आहे तो ईशांत. यावेळी फटका लाजवाब आहे, परंतु त्याही पेक्षा लाजवाब क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. का मला व्हॉलीबॉल मध्ये बेस्ट ब्लॉकर म्हणून पाहिलं जातं, का मी बेस्ट अटॅकर मधून व्हॉलीबॉल मध्ये कामगिरी बजावू शकतो. नेट पेक्षाही जास्त उंच उडणारा हा खेळाडू इथे फ्लाय झाला आणि धावा इथे रोखल्या त्या 6. अप्रतिम फिल्डिंग. आतापर्यंत 18 धावा राजच्या माध्यमातून इथे त्याने रोखल्या गेल्या आहेत, परंतु यावेळी मात्र रोखू शकणार नाही कोणी हा बॉल. इतका शानदार चाप केला गेलेला बॉल सीमारेषेच्या बाहेर 4 धावांसाठी. धावसंख्या 20 या अंकावरती जाऊन पोहोचते. युसुफ पुढील चेंडू घेऊन ईशानसाठी आणि याही वेळी चॉप केलाय. सेम रिझल्ट आहे, सेम डिलिव्हरी होती, सेम शॉट पाहायला मिळाला. ही नजाकत आहे या फलंदाजाची, कारण ज्यावेळी वाईड लाईन यॉर्क फेकण्याचा प्रयत्न युसुफने केला, ईशानने चॉप केलाय आणि सलग 2 चेंडू सीमारेषेच्या बाहेर दवडलेत. धावसंख्या पोहोचले 24 या अंकावरती. प्रगतीपथावरती आहे ते 3रं षटक आणि इथे मात्र अशांत झालाय तो ईशांत. या लेग स्टिकच्या बाहेर दबाव जरूर गोलंदाजावरती आलेला पाहायला मिळाला, त्यामुळे दुसरा चेंडू मात्र इथे खराब ठरलाय. नेक्स्ट बॉल युसुफ टू ईशांत. आणखी एक शानदार फटका आहे, तेवढं सरस असं केलं गेलेलं क्षेत्ररक्षण एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने. यावेळी धावा रोखण्यात यशस्वी ठरतोय हा क्षेत्ररक्षक आणि इथे पाहायला मिळाला तो डॉट बॉल. अशा डॉट बॉलची आवश्यकता इथे राहील. ईशानला शांत करणं इथे गरजेचं राहील. इथे करू शकेल का पाहूया. आणि यानंतर गती कमी होती, कट केल्या बॉलला पॉईंटच्या दिशेने कॅरी होतोय. डिक्लेअर झोन मध्ये बॉल ट्रॅव्हल होईल, 2 धावा इथे मिळतील आणि षटक क्रमांक समाप्त होतोय ते यावेळी 3रं आणि 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या 27 रन, 27 धावा.
पहिल्या षटकामध्ये केवळ 2 धावा होत्या, परंतु त्यानंतरच्या पुढील 2 षटकामध्ये मात्र 25 धावा अक्षरशः कुठल्या गेलेत. म्हणजे संयम दाखवला आणि संयम दाखवल्यानंतर ज्याच्यावी खराब चेंडू मिळाले त्याच्यावी प्रहार केला आणि सीमारेषेच्या पार केलं आणि त्यामुळे एक चांगली धावसंख्या इथे उभारली गेले. आतापर्यंत शेवटचे 5 चेंडू घेऊन बॉलिंग मार्क वरती येतोय, ज्याच्या माध्यमातून अतिशय शानदार क्षेत्ररक्षण आजच्या रजनीमध्ये पाहायला मिळालं, या सामन्यामध्ये पाहायला मिळालं. तो राज तोडणकरचा पहिला बॉल, आडव्या बॅटने केला प्रहार, बॉल गेला सीमा पार, धावा मिळाल्या 6. शानदार SPL षटकार. राजवरती हावी ठरतोय की काय, फलंदाजाने केलेला हल्ला इथे आणि त्यानंतर दुसरा लगावला गेलेला फटका, डाव्यात त्याची कमाल, बॉल फील्ड केला गेलाय, येतोय ते डॉट बॉल. पहिला चेंडूवरती षटकार, दुसरा चेंडू इथे डॉट पाहायला मिळतोय. राज तोडणकर बॉलिंग मार्कवरती, अजूनही 3 चेंडूचा खेळ इथे बाकी आणि धावसंख्या मात्र इथे पाहायला मिळते ते 33 आणि यावी ऑफ ब्रेक चेंडू होता, प्रॉपरली खेळू शकला नाहीये तो फलंदाज. इथे सलग दुसरा चेंडू इथे डॉट पाहायला मिळतोय, कमबॅक करतोय तो राज आणि यावी गती कमी होती त्यामुळे टाइम करून खेळणं अपेक्षित होतं. मिस टाइम झालेला हा शॉट कव्हरच्या दिशेने कॅरी झाला, क्षेत्ररक्षक आहे, बॉल फील्ड करतोय, 1 रन इथे घेतली गेले, स्ट्राईक रोटेट होईल, धावसंख्या पोहोचेल 34 रन, 34 धावा. शेवटचा चेंडू घेऊन बॉलिंग मार्कवरती राज तोडणकर, आतापर्यंत 7 धावा खर्च करणारा हा गोलंदाज. शेवटचा चेंडू ईशान साठी आणि यावी काय घडलंय, बॉल इथे व्हॅलिड आहे, त्यामुळे षटक क्रमांक समाप्त होते ते 4थं आणि 4 षटकांच्या समाप्तीनंतर प्रथम फलंदाजी करत असताना KB स्टार संघाची धावसंख्या आहे 34 रन, 35 धावांचं लक्ष, 20 चेंडू आणि 35 धावाचं समीकरण यावी इथे राहणार आहे ते KB स्टार संघासमोर. पहिलं षटक सोहेलने हाताळलं, केवळ 2 धावा त्याने खर्च केला, अतिशय अप्रतिम गोलंदाजी पाहायला मिळाली. 4 चेंडू डॉट फेकले आणि केवळ 2 धावा खर्च केलेत. राज मात्र जरूर इथे दुसऱ्या षटकामध्ये महागडा ठरला, कारण त्याच्या षटकामध्ये 1 चौकार 1 षटकार पाहायला मिळाला आणि वाईड प्लस 2 धावा आणि 2 एक्स्ट्रा धावा त्याने इथे दिल्या. एकूण धावा खर्च केल्या त्या 14. युसुफचं तिसरं षटक 11 धावांचं पाहायला मिळालं, ज्या षटकामध्ये 2 चौकार लगावले गेलेले पाहायला मिळाले आणि राज तोडणकरचं शेवटचं षटक मात्र इथे अप्रतिम म्हणावं लागेल. 1 षटकार त्यालाही लगावला गेला, परंतु त्याने फक्त आणि फक्त 7 धावा इथे खर्च केल्या. 4 षटकांचा जर विचार केला तर धाव्या प्रथम फलंदाजी करत असताना KB स्टार संघाने 34 बनवले आहेत. 35 धावांचं लक्ष इथे ठेवलं जात आहे. ईशानने मात्र एक चांगली इथे बारी सजवल्याचं म्हणावी लागेल, चांगली भागीदारी त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाली. वैयक्तिक 12 धावा, 2 चौकार त्याच्या बॅटमधनं पाहायला मिळाले आणि त्याचबरोबर सायलचीही दमदार कामगिरी, 17 धावा, 2 चौकार 1 चौकार आणि 2 षटकार त्याच्या बॅटमध्ये पाहायला मिळाले. 34 धावा बनवल्या गेल्यात, 35 धावांचं लक्ष. यावेळी KB स्टार संघासमोर काय घडणार आहे, कोणता संघ पॉईंट टेबलमध्ये टॉपर बनेल, थोड्याच वेळात आपल्याला ते कळेल. सेकंड इनिंगमध्ये वळूया, तोपर्यंत जाऊया डीजेच्या दिशेने. बॉलिंग मार्क होती, पॉवर प्लेचं पहिलं षटक आणि समोर आहे तो राज तोडणकर. गेम चेंजर, मॅच विनर परफॉर्मन्स या आजच्या रजनीमध्ये सुपर 8 मध्ये पाहायला मिळालाय. पहिलाच बॉल गती जबरदस्त होती, बॉडी लेंथला टार्गेट करणारा हा बॉल होता. पहिलाच बॉल इथे डॉट पाहायला मिळतोय, अचूकता पाहायला मिळाली, बॉडी लेंथला टार्गेट करतोय, लेग स्टिकला टार्गेट करणारा हा बॉल, डॉट बॉल. ईशान पुढचा चेंडू, यावी मात्र लेग स्टिकच्या खूपच बाहेर राहिला बॉल, यष्टीरक्षकही ठरतोय नाकाम. वाईडच्या स्वरूपात 1 रन आणि प्लस 2 धावा, डिक्लेअर स्वरूपात एकूण 3 धावा अतिरिक्त स्वरूपात संघाच्या खात्यामध्ये जोडल्या जात आहेत. धावसंख्या पाहायला मिळते ती 3 धावा. अतिरिक्त धाब्याने मिळालेले या 3 धावा आणि संघाचं खातं झालेलं इथे ओपन. ईशान, नेक्स्ट बॉल टू राज तोडणकर. यावी ऑफस्टिकच्या बाहेर होता बॉल, टॅप करण्याचा प्रयत्न, बॅटची एज घेतले, डिक्लेअर झोन मध्ये चेंडू कॅरी होतोय, 2 धावा इथे मिळत आहेत, धावसंख्या पोहोचते 5 अंकावरती. 35 धावांचं लक्ष, मैदानात उतरलेली जोडी आणि एक लाजवाब सुरुवात इथे बनावी लागेल राज तोडणकर याची, परंतु खराब सुरुवात ईशान याची, कारण पहिला चेंडू सोयर आणि त्यानंतर इथे मिळाल्या 2 धावा.
यावी बॅचेज अप्रतिम कॅच, जोरदार अपील, मैदानाच्या बाहेर जावं लागतं राज तोडणकर याला. गेम चेंजर, मॅच विनर फलंदाज, जो आक्रमक फलंदाजीसाठी ओळखला जातो, तारणहार ठरला होता आतापर्यंत केबी स्टार संघाचा. तो केबी स्टार संघाचा राज तोडणकर स्टार खेळाडू यावी मैदानाच्या बाहेर. ईशानने केलं शांत, तर यावी राज तोडणकर याला सलग 2 सामन्यांमध्ये मॅच विनर ठरला होता. महत्वाच्या क्षणी दमदार कामगिरी करणारा राज तोडणकर इथे मात्र कामगिरी दमदार करू शकला नाही. ईशानने शांत केलं त्याला आणि डगआउटचा रस्ता इथे दाखवलाय, परंतु इथे मात्र शाबासकी द्यावी लागेल ती यष्टीरक्षकाला. काय अप्रतिम झेल पकडलाय, रॅपिड बॉल होता, बॅटची एज घेतली आणि एक शानदार झेल इथे पाहायला मिळतोय. महत्वपूर्ण मोहरा इथे गारज झालाय. राज तोडणकर मैदानाच्या बाहेर गेलाय, त्यामुळे दबाव इथे जरूर फलंदाजावरती असेल. न्यू बॅटर युसुफ, ईशान बॉलिंग मार्फत पुढील चेंडू घेऊन युसुफ स्ट्रायकिंगला राईट हँडेड फलंदाज आहे. पॉईंटच्या दिशेने खेळाडू इथे घेतला गेला, जेणेकरून रिव्हर्स स्वीपचे 2 धावा इथे रोखण्याचा त्याचा इथे विचार असेल. यस, इथे ऑफ ब्रेक केला होता, परंतु टप्पा इथे चुकलाय. लेग स्टिकच्या खूपच बाहेर गेला बॉल. पंचांचा इशारा वाईट बॉल, त्यामुळे मिळेल इथे 1 रन. धावसंख्या पोहोचली ती यावी 6 अंकावरती. अजूनही 29 धावांची इथे आवश्यकता राहते आणि यावी गती बदलाट होती. लाजवाब डिलिव्हरी ईशानची, सुसाट फेकला गेलेला बॉल प्रॉपरली खेळू शकला नाही, पायावरती आदळतोय. इथे डॉट बॉल पाहायला मिळतोय. ईशानने प्रभावित केलं या षटकामध्ये, नजाकत पाहायला मिळाली. मनगटाचा पुरेपूर वापर करून डिलिव्हर करताना बॉल इथे पाहायला मिळतोय आणि व्हेरिएशन पाहायला मिळते. काही चेंडू जरूर खराब आलेत, परंतु टप्प्यामध्ये विविधता इथे पाहायला मिळाली. त्यानंतर खेळला गेलेला हा फटका एका हाताने रोखण्याचा प्रयत्न केला होता जरूर. कव्हर फील्ड ही इथे सज्ज होती. पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू इथे डॉट आलाय आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या इथे आपण पाहतोय बिनबाद 6 धावा. अजूनही 29 धावांची आवश्यकता. येणारे चेंडू आहेत 15 चेंडू 29 धावाचं समीकरण इथे राहील आणि या समीकरणाचा सूत्रधार कोण बनेल, सय्यान की युसुफ, तेही इथे पाहणं गरजेचं आहे. परंतु यावी बॉलिंग मार्कवरती आणला जातोय. वैयक्तिक कोट्यातील पहिला आणि संघाकडून दुसरं षटक घेऊन तुळसुंदे संघाचा हा स्टार खेळाडू चिन्मय. युसुफ स्ट्रायकिंगला खेळण्यासाठी सज्ज. फील्डमध्ये विशेष असा कोणताही बदल इथे मात्र केला गेला नाहीये. 29 धावांची अजून इथे गरज असताना ऑब्जेक्ट केला गेलेला चेंडू स्वीप शॉट खेळलाय. स्क्वेले गॅम्पाच्या दिशेने जातोय. बॉलचा पाठला केला गेला, परंतु बॉलपर्यंत पोहोचू शकला नाही तो यष्टीरक्षक. बॉल डिक्लेअर झोनमध्ये मिळत आहेत 2 धावा. धावसंख्या 8. चिन्मय टू युसुफ. यावेळी लेग ब्रेक करायचा होता. आहे इथे कॉन्क्रीटचं क्रीडांगण, जेवढी गती जास्त तेवढा टर्न कमी आणि हेच इथे झालं. पाहिजे तेवढं वळण मिळालं नाही. व्हाईट बॉलचा इशारा. 1 रन. धावसंख्या 9. याही वेळी खराब गोलंदाजी म्हणावी लागेल. सेम रिझल्ट आहे. बॅक टू बॅक दुसरा वाईट इथे आपल्याला पाहायला मिळतोय. 1 रन संघाच्या खात्यामध्ये. धावसंख्या 10. 25 धावांची अजूनही इथे आहे आवश्यकता. षटक क्रमांक प्रगतीपथावरती आहे ते दुसरं. यावेळी गोलंदाज थोडा दबावाखाली जरूर पाहायला मिळतो. काय सय्यान स्ट्रायकिंग एंडला आहे. लेग टर्न करायचा आहे, लेग कटर गोलंदाजी त्याला इथे करायची आहे, परंतु लेग स्टिकच्या खूपच बाहेर ठेवतोय बॉल. त्यामुळे जेवढं वळण अपेक्षित आहे तेवढं इथे मिळत नाहीये. यावेळी हा बॉल ऑफ ब्रेक होता. शानदार वाईड लाईन यॉर्क, जी शॉर्ट लाईन आहे त्याच्या थोडासा पुढे ठेवला गेलेला टप्पा. त्यामुळे इथे झालेला कमबॅक. आला इथे पहिला डॉट बॉल तो चिन्मयचा, परंतु त्यानंतर खराब गोलंदाजी. यावेळी जास्त गती आजमावण्याचा प्रयत्न, स्पीडी गोलंदाजी करण्याचा प्रयत्न आणि हा प्रयत्न ठरला नाकाम. बॉल पाहायला मिळाला 9 आणि त्याचबरोबर गेलाय तो डिक्लेअर झोनमध्ये. एकूण 3 धावा संघाला इथे मिळतील. धावसंख्या पोहोचेल 13 अंकावरती. धावसंख्या इथे पाहायला मिळते ती 13. 1 रन इथे महत्वाची आहे. त्याचा बचाव करण्यासाठी प्रयत्न करायचा आहे तो तुळसुंदे गावाला, परंतु इथे मात्र हा विठ्ठल तो केबी स्टार संघाचं लक, नशीब आणि त्याच्या जोरावरती मिळालेला एक्स्ट्रा धावा. यावेळी गती कमी होती. टप्पा पंच केला गेलाय. आहे तिथे सायल. बॉल फील्ड करतोय. येतो इथे डॉट बॉल. यावेळी डॉट बॉल पाहायला मिळालाय. काही चेंडू खराब जरूर फेकलेत, परंतु कमबॅक करताना इथे चिन्मय दिसतोय. याही वेळी गती कमी होती. ऑफ ब्रेक करण्याचा प्रयत्न, चॉप केलं गेलं. कव्हरच्या दिशेने बॉल फील्ड केला गेलाय.
निर्धाव चेंडू इथे पाहायला मिळतोय. धावसंख्या आहे ती 13 धावा. आणि नंतर हा शेवटचा बॉल बॅटची एज घेतले यष्टीरक्षकाकडून कमाल म्हणावी लागेल. 2 धावा रोखण्यात तो सफल ठरलाय. षटक क्रमांक समाप्त झालाय ते यावी दुसरं आणि 2 षटकांच्या समाप्तीनंतर 35 धावांचा पाठलाग करत असताना केबी स्टार संघाची धावसंख्या आहे ती 13. 10 चेंडू 22 धावांचं समीकरण आहे. 10 चेंडू 22 धावा. केबी स्टार संघ इथे विनर बनेल का? कुणाला तरी आक्रमण करावं लागेल कारण एका बाजूने शांतता आहे परंतु इथे आक्रमणाची आवश्यकता आहे. आक्रमण कोणता संघ करेल तेही ते पाहणं गरजेचं आहे. कोण कुणावरती हावी ठरतोय तेही ते पाहणं गरजेचं आहे, आवश्यक आहे. 2 षटकं तर अतिशय अप्रतिमरित्या हाताळली गेलेत. ती महत्वपूर्ण ठरलेत. पॉवर प्लेचं पहिलं षटक ईशानने शांत ठेवलं ते राजला. राज मैदानाच्या बाहेर गेला. 6 धावा पहिल्या षटकामध्ये खर्च केल्या गेल्या. दुसरं षटक चिन्मयने हाताळलं जे केवळ 7 धावांचं इथे पाहायला मिळालंय. काही स्वैर चेंडू फेकले त्याने परंतु धावा मात्र बॅटच्या माध्यमातून जास्त दिल्या नाही. केवळ 7 धावा दुसऱ्या षटकामध्ये चिन्मयने खर्च केल्यात. बॉलिंग मार्कमध्ये येतोय तो यावेळी तुळसुंदे गावचा हा हिरो आहे. सुजन राईट आर्म राऊंड द विकेट. समोर युसुफ. अजूनही 22 धावांची आवश्यकता. रिक्वायर्ड रन रेट जर पाहिलं तर प्रति ओव्हर 8 राहील. त्यामुळे हा बॉल पाहूया कशा पद्धतीने हाताळतोय तो सुजन. युसुफसाठी फेकला जाणारा पहिला बॉल बॅकफुटवरती येतोय. पंच करतोय. पॉइंटच्या दिशेने कॅरी होईल. 2 धावा इथे मिळतील. फटका लाजवाब होता. बॅकफुट पंच केला. पॉइंटच्या दिशेने बॉलला ढकललं आणि त्यामुळे 2 धावा इथे मिळाल्यात. प्रत्येक येणारा डॉट बॉल विजयाच्या दिशेने घेऊन जाईल तो तुळसुंदे संघाला परंतु प्रत्येक येणारी रन मात्र विजयाच्या दिशेने घेऊन जाईल ते केबी स्टार संघाला. त्यामुळे इथे धावांची भूक आहे केबी स्टार संघाकडे आणि ती भूक पूर्ण कोण करते पाहूया. यावी स्वीप शॉट खेळायचा विचार होता. अंतिम क्षणी नजर कुठेतरी हटली गेली आणि बॉल मात्र यष्टीरक्षकाच्या हातामध्ये जाऊन सामावला. त्यामुळे सलग दुसरा चेंडू यावी मात्र गोलंदाजीच्या माध्यमातून डॉट पाहायला मिळतोय. युसुफ ऑन दी मार्क. युसुफला आक्रमण करायचं आहे परंतु यावी संधी देत नाहीये तो सुजन. सुजन पुढचा चेंडू घेऊन इथे सज्ज झालाय. यावी गती कमी होती. ऑफ ब्रेक होता चेंडू. स्ट्रायकिंग एंडला केला गेलाय थ्रो. रन घेण्यासाठी दिला होता कॉल परंतु इथे चालाकी दाखवली. युसुफ आक्रमण करत नाहीये. युसुफच्या बॅटमधून धावा निघत नाहीयेत. त्यामुळे याला आउट करण्यात काही अर्थ नाही हे असं जाणलं गेलंय परंतु हाच युसुफ येणाऱ्या काळामध्ये जर षटकार लगावून हावी ठरला तर मात्र ही विकेट खूप महत्वाची आणि धोकादायक ठरणार यात मात्र कोणतीही शंका नाहीये. परंतु युसुफ ती कामगिरी करतो का पाहूया. यावी लेग स्टिकच्या बाहेर राहतोय बॉल. पंचदंडित करतायत. वाईट बॉल पाहायला मिळतो. 1 रन इथे मिळते. इथे मिळाले 1 रन. धावसंख्या पाहायला मिळते ती 16 धावा. धावसंख्या 16 धावा आणि यावी फ्रंटला येऊन खेळण्याचा प्रयत्न होता. बॉक्स आउट होईल. मैदानाच्या बाहेर जाईल. दुसरी विकेट इथे गमावली जाते केबी स्टार संघाच्या माध्यमातून. षटक क्रमांक प्रगती पथावरती आहे ते इथे 3रं आणि 3रं षटक सुरू असताना धावसंख्या आहे ती 16. अजून 1 चेंडू इथे आहे बाकी. 3ऱ्या षटकातील अजून 1 चेंडू इथे बाकी असताना पाहूया न्यू बॅटर कोण येतोय मैदानाच्या आतमध्ये. स्वतः कर्णधार शादाब. 6 चेंडू आणि 19 धावा. हा बॉल खूप महत्वाचा आहे. इथे जर बिग हिट आली एखादा षटकार किंवा चौकार आला तर कुठेतरी होप्स निर्माण होऊ शकतात. सुजन 3ऱ्या षटकातील शेवटचा चेंडू घेऊन शादाब कर्णधार स्ट्रायकिंग एंडला. यावी परफेक्ट ब्लॉक होलला टार्गेट करणं फेकला गेलेला हा बॉल येतोय ते डॉट बॉल. समीकरण बदललंय. 5 चेंडू आणि 19 धावांची आवश्यकता. 5 चेंडू 19 धावा. इथे जर 3 षटकार लगावले गेले सलग तर कुठेतरी कमबॅक होईल कारण परंतु इथे जर एखादा डॉट बॉल आला तर मात्र हे अशक्य लक्ष्य होणार आहे. सयान स्ट्रायकिंग एंडला. नॉन स्ट्रायकिंग एंडला शादाब असेल आणि बॉलिंग मार्कमध्ये इथे आणला गेलाय. हे शेवटचं अस्त्र तुळसुंदे गावचं. तुळसुंदे संघाचं अनिरुद्ध. या आधीच्या सामन्यामध्ये हाच अनिरुद्ध महागडा ठरला होता. 25 धावांचं त्याचं षटक ठरलं होतं. तोच अनिरुद्ध यावी बॉलिंग मार्कवरती सज्ज झालाय. समोर सयान आहे. राईट आर्म राऊंड द विकेट. अनिरुद्धचा पहिला बॉल. 5 चेंडू आणि 19 धावांचं गणित असताना इनस्विंग चेंडू बॅकफुटवरती येऊन पंच करण्याचा प्रयत्न. बॅट बॉलचं कनेक्शन नाहीये. डॉट बॉल येतोय. डॉट बॉल येतोय. 4 चेंडू 19 धावा.
सामना हातातून निसटतोय की काय केबी स्टार संघाच्या, परंतु हा बॉल खूप महत्वाचा आहे. यावी ऑफ स्टिकच्या बाहेर राहिलाय बॉल. वाईट बॉलचा येतोय इशारा. 1 रन इथे मिळेल. 18 धावांची राहील आवश्यकता. 3 षटकार ठोकण्याचा कारनामा इथे करेल का पाहूया. परंतु शादाब यावी चर्चा करण्यासाठी पुढे सरकतोय. काही सूचना देण्याचा तो प्रयत्न इथे करतोय. 4 चेंडूमध्ये 3 षटकारांची आवश्यकता इथे असेल आणि त्या दरम्यान फेकला गेलेला बॉल स्ट्रेट खेळलाय. मिडॉनच्या दिशेने बॉल फील्ड केला जातोय. आणखीन एक डॉट बॉल. इथे डॉट बॉल पाहायला मिळालाय. 3 चेंडू 3 षटकारांची आवश्यकता. 18 धावांची ती आवश्यकता. लेग स्टिकच्या बाहेर आहे बॉल. इथे ठरतोय खराब बॉल. 1+2 एकूण 3 धावा इथे मिळत आहेत. 3 धावा इथे मिळाल्या. 15 धावांची आवश्यकता इथे राहील. 3 चेंडू आणि 15 धावा. 3 चेंडू मध्ये 15 धावांची आवश्यकता इथे असताना अनिरुद्ध पुढील चेंडू घेऊन यावी मात्र मिस टाइम शॉट आहे. स्क्वेअर लेगच्या दिशेने जातोय. वाईडला ठेवला गेलेला हा स्क्वेअर लेगचा प्लेअर बॉल फील्ड करताना पाहायला मिळाला. त्यामुळे आला इथे डॉट बॉल. 2 चेंडू आणि 15 धावा. या सामन्यावरती मात्र तुळसुंदे गावाने आपला दाबा टोकलाय. इथे स्टंप आउट होईल. आणखीन एक मोहरा इथे गारद होईल आणि या सामन्यावरती कम्प्लिटली आपला बोलबाला राखलाय. आपला हक्क इथे जरूर त्यांनी खेळाच्या माध्यमातून दाखवून दिलाय. तो आयुष स्पोर्ट तुळसुंदे गावाने तुळसुंदे संघाने. आणि यावेळी मिड विकेटला खेळला गेलेला बॉल सीमारेषेच्या बाहेर जातोय. 4 धावे इथे मिळत आहेत आणि सलग 3रा सामना जिंकण्याचा कारनामा यावेळी आरुष स्पोर्ट संघाने केलाय. त्रिमुखी कोळंबे संघाविरुद्ध पहिला सामना खेळला, विजयी ठरला. त्यानंतर 2रा सामना खेळला आरुष स्पोर्ट संघ तो ऑल करला संघाविरुद्ध आणि त्याही